नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं द ऑफिसर युअर पर्सनल मेंटरच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती। विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे काही सेशन चालू झालेलं आहे किंवा जे काही आपली विविध सत्रं चालू झालेली आहेत की ज्याच्यामध्ये आपण काय करतोय, पॉलिटिकल सायन्स अर्थात जे काही आपली भारतीय राज्यव्यवस्था आहे, या भारतीय राज्यव्यवस्थेचे जे काही आपले PYQ आहेत म्हणजे आयोगाने विचारलेले जे काही पाठीमागचे प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं आपण काय करत आहोत, एक्सप्लेनेशन बघत आहोत किंवा त्याचे काय करत आहोत आपण म्हणजे एका टेस्ट सिरीज स्वरूपामध्ये आपण ते काय करत आहोत, पुन्हा एकदा अभ्यासत आहोत। तर त्याचा आज काय आहे, आपला तिसरा भाग आहे। तर त्याच्यामध्ये आज आपण काय आहे, जे काही PYQ सेशन्स आहे त्याचा पुढचा भाग जो आहे, हा पुढचा भाग आज आपण बघणार आहोत। चला तर मग वेळ वाया न घालवता याच्यामध्ये काही संयुक्त पूर्वपरीक्षा आहे, या संयुक्त पूर्वपरीक्षेचं आपल्याला काय आहे विश्लेषण, की ज्याच्यामध्ये आजचा आपला टॉपिक असेल विद्यार्थी मित्रांनो, नागरिकत्व आणि मूलभूत हक्क। काय असेल, नागरिकत्व आणि मूलभूत हक्क असतील, नागरिकत्व आणि मूलभूत हक्क। क्लिअर? याच्यामध्ये बघा पुढं हा थोडासा प्रश्न एक मिस झालेला आहे, पुन्हा पुढचा प्रश्न घेऊन काय सांगितलं बघा, भारतीय नागरिकत्व काय आहे, भारतीय नागरिकत्व, भारतीय नागरिकत्व रद्द करण्यासंदर्भात काय आहे, रद्द करायचं आहे तर रद्द करण्यासंदर्भात खालीपैकी कोणती विधानं सत्य नाहीये, सत्य नाहीयेत म्हणजे चुकीचे असणार आहे, सत्य नाहीत काय आहेत, सत्य नाही हे बाबा खरं नाहीये म्हणजे खोटं असणार भाग काय आहे, फसवणूक करून खोटी माहिती दर्शवून किंवा वस्तुस्थिती लपवून नागरिकत्व मिळवले असेल तर काय होतं, नागरिकत्व रद्द होतं का? येस, अगदी बरोबर आहे, ते त्याच्यामुळे नागरिकत्व रद्द होतं। कृती व भाषणातून राज्यघटनेशी काय आहे, राज्यघटनेशी जर का तुम्ही बेईमानी केली असेल किंवा देशद्रोहाचा तुमच्यावरती जर आरोप असेल तर नागरिकत्व रद्द होतं। त्यानंतर भारताशी शत्रुत्व किंवा युद्ध करण्यास राष्ट्राला मदत केली तर, अगदी बरोबर आहे। आणि शेवटचा येतो भारताबाहेर सलग 5 वर्ष, विद्यार्थी मित्रांनो हे 5 वर्ष नाहीये तर भारताच्या बाहेर जर का तुम्ही सलग 7 वर्ष वास्तव्य केलं तर मग मात्र काय होतं, तुमचं भारतातील असणारं नागरिकत्व काय होतं, रद्द होतं। मग आता या नागरिकत्व संदर्भात विचार करत असताना काही गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे की हे नागरिकत्व नेमकं म्हणजे नेमकं काय आहे, भारतीय राज्यघटनेच्या भाग 2 मध्ये कलम 5 ते 11 नुसार काय आहेत या नागरिकत्वाची तरतुदी आहेत। मग या नागरिकत्वामध्ये किती प्रकार पडतात, नागरिकत्वाचे 2 प्रकार, एक म्हणजे स्वकीय नागरिक म्हणजे आपल्या देशाचे नागरिक आणि दुसरे म्हणजे परकीय नागरिक। आता या परकीय नागरिकांच्या मध्ये देखील काय होतात, आपले 2 भाग पडतात, एक मित्र राष्ट्राचे नागरिक आणि दुसरे म्हणजे शत्रू राष्ट्राचे नागरिक। मित्र राष्ट्रांच्या नागरिकांना तुलनेत शत्रू राष्ट्रांच्या जे काही नागरिक आहेत या नागरिकांपेक्षा काय मिळतात, जास्त त्यांना अधिकार मिळतात। मग परकीयांना कोणते अधिकार आहेत, परकीय नागरिकांना कोणते अधिकार आहेत, भारतीय नागरिकांना कोणते अधिकार आहेत, या सर्व गोष्टींचा तुम्ही देशामध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे। आणि पुन्हा याच्या काही अशा संख्यात्मक आहेत की भारताबाहेर किती वर्ष राहिला पाहिजे, तो 7 वर्ष राहिला पाहिजे का, बाहेरच्या देशामध्ये राहिला असेल तर त्याला किती वर्षाचा तुरुंगवास झाला पाहिजे, मग ते भारताचं जे काही नागरिकत्व आहे हे भारताचं नागरिकत्व आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो, त्याच्यामध्ये आतापर्यंत किती वेळा दुरुस्त झालेले आहेत, याला अपवाद कोण आहेत, या सर्व गोष्टींचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे। तर इथं काय आहे, 7 वर्ष जर का बाहेर वास्तव्य केलं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, भारताचं नागरिकत्व सोडावं लागेल, अशा वेळी तुम्हाला भारताचं नागरिकत्व मिळणार नाही। बघा पुढचं काय आहे, क्ष या महिलेस, या ब्रिटिश महिलेस कोणत्या कारणाने, लक्षात घ्यायचं कोणत्या कारणाने भारतीय नागरिकत्व मिळेल। मग आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला की नागरिकत्व मिळवणे काय आहे, नागरिकत्व प्राप्त करण्याचे पर्याय, नागरिकत्व प्राप्त करण्याचे पर्याय कोणत्या स्वरूपाने आपण काय करू शकतो, नागरिकत्व प्राप्त करू शकतो, बाय बर्थ, त्यानंतर बाय रजिस्टर, त्यानंतर पुन्हा बाय मॅरेज, कोणत्या पद्धतीने करू शकतो, म्हणजे नागरिकत्व कोणत्या पर्यायाने काय आहे आपण प्राप्त करू शकतो, याचा देखील काय आहे आपण अभ्यास करायला पाहिजे। म्हणजे लक्षात घ्या, या PYQ सेशनचं जे काय आहे, या PYQ सेशनमधून फक्त एवढं लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की एखादं जर का संपूर्ण प्रकरण असेल तर त्या संपूर्ण प्रकरणावरती नेमका कोणता भाग कव्हर केलेला आहे आणि तो आपल्याला अभ्यासायचा आहे, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आरामामध्ये मार्क्स मिळून जातील। बघा मग काय आहे, या ब्रिटिश महिलेस, महिला कुठली आहे, ब्रिटिश महिला आहे, काय आहे, ब्रिटिश महिला आहे। या ब्रिटिश महिलेला जर का भारतीय नागरिकत्व मिळवायचं असेल तर काय असेल कारण, याचं कारण एकच असेल विद्यार्थी मित्रांनो, स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम, म्हणजे काय, लग्न करायला पाहिजे। आणि जर का तिने लग्न केलं नसेल तर ते नागरिकत्व मिळू शकत नाही, अर्थात जर का तिने रजिस्ट्रेशन केलं असेल, पण रजिस्ट्रेशनला देखील काय आहेत, आपल्याकडे काही अटी आहेत, बरोबर, म्हणजे भारतामध्ये त्यांनी एवढं वर्ष काय वास्तव्य केलं पाहिजे, त्यानंतर पुन्हा त्यांचे आई वडील किंवा त्याच्या आई वडिलांच्या आई वडिलांपैकी म्हणजे आजी आजोबांपैकी किंवा स्वातंत्र्यपूर्व भारतानंतर, स्वातंत्र्यपूर्व भारतापूर्वी नंतर, बरोबर आहे, मग अशा काय आहेत त्या अटी त्यांनी पूर्ण करायला पाहिजेत। पण सरळ साधं सोपं आहे की ब्रिटिश महिला आहे, काय विचारले यांनी, ब्रिटिश महिला आहे। मग जर सर समजा आता या ठिकाणी आपल्याला जर त्या पलीकडच्या म्हणजे अमेरिकेचं वगैरे जर का नागरिकत्व मिळवायचं असेल तर तुम्ही देखील काय करू शकता, तिथल्या महिलेशी लग्न करून तुम्ही काय करू शकता, नागरिकत्व मिळवण्याचा तुम्हाला अधिकार आहे।
मग बघूया आता एक ही काय आहे ब्रिटिश महिला आहे आणि तिला भारताचं नागरिकत्व मिळवायचं आहे तर ते नागरिकत्व कसं मिळेल असा प्रश्न PSI पूर्व 2013 ला विद्यार्थी मित्रांनो विचारलेला आहे. त्याचं मला काय आहे ती पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक आहे. प्राध्यापिका असली म्हणून नागरिकत्व मिळेल असं नाही विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे हे आपलं चुकीचं येईल. त्यानंतर तिने भारतीय पुरुषाशी विवाह केला. यस, अगदी बरोबर आहे. जर का भारतीय पुरुषाशी विवाह केला मग मला सांगा आता की बघा मूळची कुठली आहे ती ब्रिटिश महिला आहे बरोबर. ती आली कुठं भारतामध्ये. भारतामध्ये काय म्हणून आली ती भारताची सून म्हणून आली बरोबर आहे. आता हे तिचं काय झालं हे तिचं सासर झालं आणि माहेर मात्र तिचं काय झालं ब्रिटन झालं बरोबर. मग आता या ठिकाणी आल्यानंतर ती काय होईल हो तिला आपोआपच नागरिकत्व मिळेल ना. येतो एक विषय लक्षात. आपल्याच भागात लक्षात घ्या ना, राशन कार्डावरती जर का नाव असेल आणि त्या मुलीचं जर का लग्न झालं तर त्या मुलगीचं राशन कार्डावरचं माहेरचं नाव काढलं जातं आणि कुठं टाकलं जातं सासरी टाकलं जातं असं का. मग तशीच एक काय आहे पद्धत या ठिकाणी इथं देखील आपल्याला लागू होते की जर का ब्रिटिश महिला असेल आणि तिला जर का भारताचं नागरिकत्व घ्यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, तर भारतीय पुरुषाशी तिला काय करावं लागेल विवाह करावा लागेल. त्यानंतर ती भारतात ब्रिटिश शिष्टमंडळासह आली अशी कोणतीही तरतूद नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ब्रिटिश वकील होते ती नोकरी करते. लक्षात घ्यायचं ती कुठेही नोकरी करू दे. जर का नागरिकत्व प्रश्न आहे आपला नागरिकत्वासंदर्भात किंवा कोणत्या प्रकारे तिला नागरिकत्व मिळू शकेल जर का तिने भारतीय पुरुषाशी विवाह केला असेल तर मात्र तिला काय होऊ शकतं नागरिकत्व मिळू शकतं. त्यानंतर बघा आतापर्यंत भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला होता हा एकदम नॉर्मल प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. STA पूर्व 2012 याच्यावरती प्रिलियम्सला किंवा मेन्सला खूप रेअर प्रश्न असतात. मग आता हे रेअर प्रश्न सर जर असतील तर याचा अभ्यास सर करायचा नाही आहे का विद्यार्थी मित्रांनो, करायचा आहे. कारण याचं असं आहे की काही आपल्याकडे नसण्यापेक्षा काहीतरी असल्याला काय असतं कधीही बेटर असतं कधीही चांगलं असतं. त्याच्यामुळे बघा काय आहे भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे 1955 ला भारतीय नागरिकत्वाचा कायदा बनवण्यात आला आहे आणि आतापर्यंत याच्यामध्ये 9 वेळा बदल करण्यात आले आहेत. काय आहेत 9 वेळा याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. लक्षात घ्यायचं 9 वेळा. मग सर आता जस्ट रिसेंटली आपल्याकडे 2019 काही मुद्दे चर्चेमध्ये होते त्या मुद्द्यांचा आपल्याला काय आहे त्या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये CAA असेल आपल्याकडे. काय असेल CAA म्हणजे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल असेल. त्यानंतर सॉरी सिटिझनशिप अमेंडमेंट बिल असेल आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये CAB असेल म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट बिल असेल. मग हे नेमकं CAB काय होतं, मग हे नेमकं CAA काय होतं, या दोघांना विरोध का होता, मग त्याच्यामध्ये मुस्लिमांना वगळण्यात आलेलं होतं का, मग खालीपैकी कोणत्या देशांना ते लागू होतं किंवा कोणत्या देशांना लागू नाहीये, मग मुस्लिम समाजाला वगळलेलं आहे तर ते मुस्लिम समाजाला कोणत्या देशातून वगळण्यात आलेलं आहे, या सर्वांचा तुम्ही काय आहे विद्यार्थी मित्रांनो दोन CAA आणि CAB तुम्ही अभ्यास या ठिकाणी असा करायला पाहिजे. प्रश्न बघा भारतीय नागरिकत्वाचा कायदा कधी बनवण्यात आला आहे 1955 आणि मग आता हे जे काही नागरिकत्व आहे हे नागरिकत्व या नागरिकत्वासंदर्भात भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही तपशीलवार नमूद नाहीये. मग 26 जानेवारी 1950 ज्यावेळेस भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झाली तेव्हापासून काय आहे संसदेने वेळोवेळी जे काही कायदे केलेले आहेत आणि याच कायद्यानुसार भारतामध्ये असणारे जे काही नागरिकत्व आहे या नागरिकत्वांच्या तरतुदी त्या ठिकाणी मेन्शन केलेल्या आपल्याला दिसत आहेत. लक्षात घ्यायचं पुन्हा एकदा सांगतोय की भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकत्वासंदर्भात एकदम अशा काही सुस्पष्ट तरतुदी केलेल्या नाहीत. मग त्या कशानुसार करण्यात आल्या सर, तर त्या करण्यात आलेल्या आहेत वेळोवेळी संसदेच्या कायद्यानुसार त्या करण्यात आलेल्या आहेत. आणि मग संसदीय कायद्याद्वारे आतापर्यंत देशामध्ये आपण 9 वेळा काय करण्यात आलेल्या आहेत दुरुस्त्या केलेल्या आहेत. चला तर पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे STI पूर्व 2000 हा प्रश्न कधीचा होता आपल्याकडे STI पूर्व 2012 होता. त्यानंतर पुन्हा तोच प्रश्न असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणजे ASO 2012 पुन्हा तो प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे की संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला. तर सेम ऍज इट इज काय आहे आपल्याकडे 1955 काय आहे नागरिकत्वाचा कायदा केला आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत 9 वेळा बदल करण्यात आलेला आहे. चला तर आता आपण पुढचा प्रश्न बघूया. काय सांगतो बघा पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 32 काय आहे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 32. सर कधी कधी हे अनुच्छेद म्हणजे काय असतो लक्षात घ्यायचं, वास्तविकता जे काही भारतीय राज्यघटनेमध्ये कलम आहेत काय आहेत जे भारतीय राज्यघटनेमध्ये आर्टिकल्स आहेत कलम आहेत त्यांना आपण वास्तविकता काय म्हणायला पाहिजे अनुच्छेद म्हणायला पाहिजे. काय म्हणायला पाहिजे अनुच्छेद म्हणायला पाहिजे. तर मग सर कलम म्हणजे काय असतं, जे काही सर्वसाधारण आपल्याकडे कायदे असतात काय आहे आपल्याकडे जे काही सर्वसाधारण कायदे असतात त्या कायद्यांमध्ये जे आर्टिकल्स असतात त्यांना आपण काय म्हणतो कलम असा शब्द वापरतो. पण भारतीय राज्यघटनेमध्ये वास्तविकता असणारे जे काही कलम आहेत त्यांना आपण काय म्हणत असतो अनुच्छेद म्हणत असतो. हा थोडासा फरक काय आहे आपल्याला फरक समजून घ्या. त्यानंतर बघा कलम 32 खालीपैकी कोणत्या प्रकारच्या आदेशाची म्हणजे कोणत्या प्रकारच्या आदेशाची काय आहे तरतूद सुस्पष्टपणे केलेली नाही.
केलेली नाही. प्रश्न समजून घ्यायचा आहे किंवा नाही. आता हे जे काही आहे किंवा नाही हे आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, यांना काय म्हणतो आपण, यांना की वर्ड्स म्हणतो असतो. आपण काय म्हणतो असतो यांना, की वर्ड्स म्हणतो असतो. किंवा काय आहे काय नाही, काय असायला पाहिजे होतं काय नसायला पाहिजे होतं, हे अशा प्रकारे जे आहेत ना, म्हणजे अयोग्य अयोग्य, त्यानंतर बिनचूक अचूक, ह्यासारखे जे काही शब्द आहेत ना, यासारख्या शब्दांवरती तुम्ही कमांड ठेवायला शिकवा. म्हणजे काय होतं की त्याला पूर्णपणे डाटा माहिती असतो आणि पण या ठिकाणी जर का प्रश्नाचा अर्थ कळला नाही, काय चूक आहे किंवा काय बरोबर नाही, कोणतं योग्य नाही, कोणतं योग्य आहे, कोणतं अचूक आहे, बिनचूक आहे, बरोबर, हे जे आहे अशा प्रकारचे तुम्ही काय करा, हे जे काही कीवर्ड्स आहेत त्या कीवर्ड्सना पहिल्यांदा तुम्ही काय करा, तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवा, प्रश्न तुमचे आपोआप बरोबर यायला सुरुवात होईल. काय सांगितलंय, सुस्पष्टपणे तरतूद केलेली नाहीये, अनुच्छेद 32. आता भारतीय राज्यघटनेच्या कलम 32 हे कशा संदर्भात आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे आहे आपल्याकडे फंडामेंटल राईट्स, अर्थातच मूलभूत हक्क, यांच्याशी हे संबंधित आहे. मग सर, आता हे 32 आहे, या 32 नुसार माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच माननीय उच्च न्यायालय या दोघांना देखील काय आहे, जर का तुमच्या मूलभूत हक्कांच्यावरती काही आक्रमण झालं तर काय आहे, तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा थेट उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकता आणि तुमच्या मूलभूत हक्कावरती झालेल्या आक्रमणाविरुद्ध तुम्ही लढू शकता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की भारतीय राज्यघटनेमध्ये असणारं कलम जे काय 32 आहे, हे कलम 32 म्हणजे भारतीय राज्यघटनेचा आत्मा होय, असं त्या ठिकाणी त्यांनी वर्णन केलेलं आहे. चला तर बघूया मग आता ह्या कलम 32 मध्ये नेमके किती प्रकारचे रिट्स आहेत. एकूण 5 प्रकारचे रिट्स त्या ठिकाणी आहेत, म्हणजे सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल, जर का तुमच्या मूलभूत हक्कांवरती आक्रमण झालेलं असेल तर त्यावेळेस ते 5 प्रकारचे रिट काढू शकतात. मग त्या 5 रिट्स पैकी कोणतं रिट्स किंवा कोणता आदेश हा भारतीय राज्यघटनेमध्ये नाहीये, असा काय आहे या प्रश्नाचा अर्थ आहे. बघा मग कोणता नाहीये, प्रतिषेध आहे का हो, प्रोहिबिशन आहे, येस अगदी बरोबर आहे. त्यानंतर पुन्हा अधिकार कोच्छा, को वॉरंटो आहे, उत्प्रेक्षण सरशिओरी आहे. मग त्या ठिकाणी एकच नाहीये आपल्याला, निषेधाज्ञा नाहीये. काय आहे, निषेधाज्ञा नाहीये. बघा हे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न ऍज इट इज पुस्तकातले आहेत, क्लिअर. अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला काय समजले पाहिजेत, सोडवायला समजले पाहिजेत. कंबाईन 2019 प्रश्न आहे की मग आता लक्षात घ्यायचं, पुन्हा हे जे काही रिट्स आहेत, हे जे काही आदेश आहेत, यांना तुम्ही इंग्लिश मधून पण लक्षात ठेवायला पाहिजे आणि दुसरं काय पाहिजे तुम्हाला मराठीतूनही. म्हणजे काय होईल, एका बाजूला इंग्लिश दिलं जाईल, एका बाजूला मराठी दिलं जाईल, म्हणजे भविष्यामध्ये कधी मॅच द पेअरला प्रश्न निर्माण होऊ शकतो. मग आता हे 3 झाले, प्रतिषेध झाला की ज्याला आपण प्रोहिबिशन म्हणतो, अधिकार पुच्छा झाला की ज्याला आपण को वॉरंटो म्हणतो, त्याला उत्प्रेक्षण म्हणतो म्हणजे सरशिओरी, आणि याच्यातला 14 कोणता आपल्याला, हेबियस कॉर्पस आहे. काय आहे, हेबियस कॉर्पस, की ज्याला आपण काय म्हणतो, बंदी प्रत्यक्षीकरण. काय म्हणतो ज्याला आपण, बंदी प्रत्यक्षीकरण, म्हणजे म्हणतो की काय आहे बंदी प्रत्यक्षीकरण, टू हॅव बॉडी, म्हणजेच तुम्ही बॉडीसह उपस्थित राहा, सदेह उपस्थित राहा. आणि 5वा आहे याच्यामध्ये, वी कमांड, आम्ही आज्ञा देतो, वी कमांड. आता हे वी कमांड काय आहे, वी कमांड कोण देतं, तर हे सरकार काय देतं, सरकारी अधिकाऱ्याला देतं. किंवा जर का एखादा सरकारी अधिकारी काम करण्यास सक्षम नसेल तर त्यावेळेस काय आहे, ही रिट्स काढली जाते. आणि पुन्हा त्या ठिकाणी काही प्रोहिबेट आहे. प्रोहिबेट म्हणजे काय आहे, की जर समजा वरिष्ठ न्यायालय आहे, वरिष्ठ न्यायालय कनिष्ठ न्यायालयांना जे काही चालवणारं ज्युरिडिक्शन जर का बाहेर चालवत असेल, लक्षात घ्यायचं, कनिष्ठ न्यायालय जर का आपल्या ज्युरिडिक्शनच्या बाहेर काही चालवत असेल खटले, तर ते थांबवण्याचा अधिकार काय आहे, म्हणजे प्रोहिबिशन. त्यानंतर अधिकार पृच्छ आहे. अधिकार पृच्छ म्हणजे याला आपण काय म्हणतो, की कोणत्या, को वॉरंटो, काय म्हणतो याला आपण, को वॉरंटो, की जर समजा तुम्ही एखादं शासकीय पद धारण केलं असेल तर ते तुम्ही कोणत्या अधिकाराखाली धारण केलेलं आहे, असं तुम्हाला काय करू शकतं, सरकार विचारू शकतं. तर बघा अशा प्रकारे काय आपल्याकडे हे 5 रिट्स आहेत भारतीय राज्यघटनेच्या कलम 32 मध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, मूलभूत हक्कांच्या संदर्भामध्ये बरोबर असणारी काय आहे, बरोबर असलेली विधान आपल्याला निवडायची आहेत. PSI 2018 प्रश्न आहे. बघा याच्यामध्ये काय आहे, ते न्यायालयामार्फत प्रत्यक्षात आणता येतात, अगदी बरोबर आहे. म्हणजे आताच आपण बघितलं की भारतीय राज्यघटनेच्या कलम 32 नुसार काय आहे, त्या ठिकाणी रिट्स करण्याचा त्यांना अधिकार आहे. आणि जर का ते तुमच्या मूलभूत हक्कांच्यावरती आक्रमण झालं असेल तर काय आहे, रिट्स काढण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला किंवा उच्च न्यायालयाला आहे. 32 नुसार सर्व उच्च न्यायालय आहे, तर आर्टिकल 226 नुसार विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे हायकोर्टला देखील काय आहे, फंडामेंटल राईट्स वरती जर का आक्रमण झालं असेल तर त्याच्या संदर्भातले रिट्स किंवा आदेश काढण्याच्या अधिकार त्यांना आहे. म्हणजे न्यायालयामध्ये आम्हाला आणता येतात का हो, येस येतात. मग आणता कोण येत नाही, या ठिकाणी DPSP किंवा फंडामेंटल ड्युटीज ज्या आहेत या मात्र न्यायालयाद्वारे अंमलात आणता येत नाहीयेत. न्यायालयाद्वारे अंमलात येणारी आपल्याकडे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे फंडामेंटल राईट्स. त्यानंतर पुढचं आहे ते निरंकुश किंवा अनिर्बंध आहे. विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य चुकीचं आहे. आपल्याकडे फंडामेंटल राईट्सला काय आहेत, आपल्याकडे काही त्याच्यावरती बंधनं टाकली आहेत. जर का समजा तुम्ही समाज उपयोगी किंवा समाज विरोधामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला दोन राष्ट्रांमधील संबंध बिघडत असतील, न्यायव्यवस्था जर का तुम्ही अपमान करत असाल, तर अशा वेळेस मात्र तुमच्यावरती काय फंडामेंटल राईट्सवरती काय केलं जाईल,
म्हणजे प्रतिबंध त्या ठिकाणी घातला जाईल. आता का घातला जाईल, कारण काय आहे बघा, पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला की हे जे काय आपले मूलभूत हक्क आहेत, हे मूलभूत हक्क यांच्यावरती निर्बंध आहेत. म्हणजे उचलली जीभ लावली टाळ्याला अशा कोणत्याही प्रकारचं तुम्ही वक्तव्य करू शकत नाहीये, किंवा अशी कोणतीच तुम्ही कृती करू शकत नाहीये की जी कृती काय असेल या भारत देशाच्या विरोधामध्ये असेल. म्हणजेच फंडामेंटल राईट्स हे काय आहेत, तुमचे मूलभूत अधिकार जे आहेत हे काय आहेत, मात्र आपल्याला निर्बंध आहेत त्याच्यावरती, निर्बंध आहेत ते अनिर्बंध आहेत, मोकाट नाहीये, क्लिअर. त्याच्यामुळे हे वाक्य चुकीचं असेल. काही हक्क वगळता, लक्षात घ्यायचं काय आहे, काही हक्क वगळता राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात ते स्थगित करता येतात. काही हक्क वगळता, मग कोणते हक्क वगळता तो, येस, भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 20 आणि आर्टिकल 21, आर्टिकल 20 आणि 21, ईच अँड एव्हरी इमर्जन्सी ते कधीच काय होत नाहीत, आपल्याकडे कॅन्सल होत नाहीत. बघा लक्षात घ्या, काही हक्क वगळता राष्ट्रीय आणीबाणी काय विचारलं त्यांनी, कोणत्या आणीबाणीमध्ये विचारलं त्यांनी, राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी. आता काही हक्क वगळता, मग कोणते हक्क वगळता, कोणत्या हक्कांना सोडून राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये स्थगित करता येतात, कोणते हक्क आहेत ते, तर ते आहेत भारतीय राज्यघटनेच्या 20, अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण असेल, अटकेपासून संरक्षण असेल, आणि 21 असेल आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार. म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या 352, 356 आणि 360 यानुसार ज्या काही आपल्याकडे आणीबाणी लागल्या जातात, की ज्याला राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी, किंवा आपण ज्याला आर्थिक आणीबाणी असं देखील म्हणतो, या जर लागल्या असेल विद्यार्थी मित्रांनो, तर याच्या कोणत्याही आणीबाणीमध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये असणारा कलम 20 व कलम 21 त्या ठिकाणी काय होणार नाहीये, रद्द होणार नाहीये, किंवा ते डिसमिस होणार नाही, किंवा सस्पेंड होणार नाही. मग कोणते होऊ शकतात, तर आर्टिकल 19 मध्ये असणारी जी काही आपली 6 मूलभूत स्वातंत्र्य आहेत, लक्षात घ्या, मूलभूत 6 स्वातंत्र्य आहेत आपल्याकडे, किती, 6 स्वातंत्र्य आहेत आणि हक्क आपले 7 आहेत, हे फक्त लक्षात घ्या, याच्यामध्ये कन्फ्यूज होऊन द्यायचं नाही. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात ते स्थगित होतात. मग आता हे जे काही मूलभूत हक्क वगैरे आहेत, त्या मूलभूत हक्कांच्या संदर्भात कधी स्थगित होतात, कोणत्या परिस्थितीमध्ये स्थगित होतात, याच्यासाठी मात्र आपल्याला अभ्यास करायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 358 आणि 359 या दोघांचा मात्र आपल्याला काय करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, हे मात्र लक्षात घ्या. बघा, मग काही हक्क वगळता राष्ट्रीय आणीमध्ये स्थगित करता येतात, अगदी बरोबर आहे, स्थगित करता येतात का, येस आहेत, कारण ते काय आहेत, आपल्याकडे निर्बंध आहेत त्याच्यावरती कंट्रोलिंग करू शकतो. त्यानंतर पुढचं आहे बघा, ते केवळ भारतीयांसाठी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला कळून येईल, ते केवळ भारतीयांसाठी आहेत काउन नाही, ते भारतीय आणि परकीय या दोघांसाठी पण आहेत. मग केवळ भारतीयांसाठी असणारे कोणते आहेत, आपल्याकडे भारतीय राज्यघटनेच्या कलम 15, कलम 16, कलम 19, कलम 29 आणि कलम 30 हे जे आपल्याकडे 5 आर्टिकल्स आहेत, हे 5 आर्टिकल्स फक्त आणि फक्त भारतीय नागरिकांना आहेत. म्हणजे आपले कलम 15 काय सांगतं, कलम 15 सांगतं की धर्म, वंश, जात, लिंगभेद या आधारावर तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी कुठेही मनाई केली जाणार नाही. 16 आहे सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी, आणि ती समान संधी साधत असताना किंवा देत असताना तुम्हाला धर्म, वंश, जात, लिंग याच्या आधारावरती कुठेही भेदभाव केला जाणार नाहीये. आणि पुन्हा संसद काय करू शकते, की एखाद्या ठिकाणी जर का तुम्हाला नोकरी करायची असेल तर त्या ठिकाणी वास्तव्याची अट मात्र तुम्हाला काय आहे, संसद टाकू शकते, राज्य विधिमंडळ नाही. मग ते संसद जी काही वास्तव्याची अट टाकलेली असते, मग त्याच्यामध्ये आता कोण राज्य आहेत आपल्याकडे, येस, एक तर आहे आपल्याकडे तेलंगणा आणि दुसरा म्हणजे आंध्र प्रदेश. त्यानंतर कलम येतं 29 म्हणजे काय येतं, अल्पसंख्याक तसेच बहुसंख्याक या दोघांनाही आपली भाषा, संस्कृती, लिपी जपण्याचा काय आहे, अधिकार आहे. तर भारतीय राज्यघटनेचं कलम असं सांगतं की शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचं व त्याचं संवर्धन तसेच त्याचं प्रशासन करण्याचा अधिकार मात्र कुणाला आहे, फक्त अल्पसंख्याकांना आहे, असं भारतीय राज्यघटनेच्या कलम 30 मध्ये सांगण्यात आलं आहे. या 5 कलमांव्यतिरिक्त, या 5 मूलभूत हक्कांव्यतिरिक्त जे काही इतर सर्व आपल्याकडे मूलभूत हक्क आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व काय लागतात आपल्याला, परकीय तसेच जे काही आपले नागरिक आणि परकीय नागरिक आहेत या दोघांनाही लागू होतात. मात्र 15, 16, 19, 29, 30 हे जे आर्टिकल आहेत आपल्याला, हे फक्त आणि फक्त भारतीय नागरिकांना लागू होतात. मग या ठिकाणी बघा, ते केवळ भारतीय नागरिकांना, मग मूलभूत हक्क हे वगळता सर्व परकीय आणि भारतीय दोघांनाही लागू आहे ना, त्याच्यामुळे स्टेटमेंट आपलं काही चुकीचं येईल. आणि आपल्याला सांगितलं त्यांनी की कोणते विधान बरोबर आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अ आणि क हे दोनच विधान काय असेल आपल्याला बरोबर असेल. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एक्सप्लेनेशन तुम्हीही करायला पाहिजे, तुमच्या पेपर वर्क डेवरती देखील तुम्ही काय करायला पाहिजे, अशाच प्रकारे अभ्यास करायला पाहिजे, क्लिअर. पुढचा प्रश्न आपल्याला जोड्या जुळवायचे आहे. आता माहिती नाही आपले जोड्या कुठे जुळतात, पण इथल्या जोड्या मात्र आता आपणच लावायच्या आहेत, क्लिअर. आणि कसला अभ्यास करून जोड्या लावायचे, इथं काय सांगितलं बघा, अस्पृश्यता जी तुम्हाला काय करायची आहे, समाप्ती करायची आहे. आता हे काय आहेत, एका बाजूला कलम आहेत, एका बाजूला काय आहेत, हक्क आहेत, एका बाजूला हक्क आहेत, तर त्याच्या संदर्भात असणारे काही कलम आहेत. मग हे काय होतं, आपल्याला मॅथ्स तर पेरलाय, जस रिसेंटली प्रश्न हा आपल्याकडे PSI 2018 प्रश्न आहे. चला तर बघ, मग बघूया काय आहे. आता कायद्यासमोर समानता किती आहे आपल्याकडे, कायद्यासमोर समानता कलम 14,
आता हे जे काही कायद्यासमोर समानता आहे, या कायद्यासमोर समानताचे दोन भाग पडतात की कायद्यासमोर समानता काय आहे, कायद्यासमोर समानता आणि कायद्याचं समान संरक्षण, कायद्यासमोर समानता आणि कायद्याचं समान संरक्षण। आता हे जे काही कायद्याचं समान संरक्षण किंवा कायद्यासमोर समानता आहे या दोघांच्या मध्ये आपण एक बघितलं पाहिजे की हे जे काही कायद्यासमोर समानता आहे हे कसं आहे, नकारात्मक आहे। हे कसं आहे, नकारात्मक आहे। तर कायद्याचं समान संरक्षण हे मात्र कसं आहे, सकारात्मक आहे। आणि जे सकारात्मक आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे ते आपण यूएसए कडून स्वीकारलेलं आहे। तर कायद्यासमोर समानता आहे विद्यार्थी मित्रांनो जे की नकारात्मक आहे ते आपण ब्रिटन कडून स्वीकारलेलं आहे। बघा मग हे अशा प्रकारे काय आहे हे तुम्हाला हे ऑन द स्पॉट सांगता आलं पाहिजे। कायद्यासमोर समानता बरं फक्त पाठ असून अभ्यास करून चालत नाही तर ते त्याची काय काय जे आपल्याला अंमलबजावणी देखील झाली पाहिजे। त्यानंतर कलम येतं आपल्याकडे 15। काय तर 15 आहे का आपल्याकडे, नाहीये। मग आहे 15 आहे आपल्याकडे, काय आहे 15 काय सांगतं बरं। आता अस्पृश्यतेची समाप्ती कधी समाप्ती आहे, अस्पृश्यता समाप्ती कधी आहे, कलम 17 नुसार आपल्याला काय करायला पाहिजे, अस्पृश्यता। आता भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही अस्पृश्यता हा शब्द सांगण्यात आलेला नाहीये किंवा त्याची कुठेही व्याख्या देण्यात आली नाहीये। पण आपल्याकडे जे काही म्हैसूर उच्च न्यायालय आहे या म्हैसूर उच्च न्यायालयाने मात्र एक निर्णय दिला होता, अस्पृश्यता म्हणजे देशाच्या कालोघात चालत आलेली प्रथा परंपरा होय। असं कोणी निर्णय दिला आपल्याकडे, म्हैसूर उच्च न्यायालयाने, की ज्या म्हैसूर उच्च न्यायालयाचं नंतर मात्र नामकरण काय झालं, कर्नाटक उच्च न्यायालय असं झालेलं आहे। त्याच्यामुळे या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत। त्यानंतर दर्जा आणि संधीची समानता लक्षात घ्यायचं आणि जे काही भेदभावास प्रतिबंध आहे तर अशा प्रकारे काय आहे, हा आपला प्रश्न आहे। संधीची समानता, आता भेदभावास प्रतिबंध बघा या ठिकाणी काय आहे, संधीची समानता। मग आता संधीची समानता कोणत्या ठिकाणी संधीची समानता आहे, सार्वजनिक नोकरीमध्ये संधीची समानता। आणि पुन्हा जे काही कलम 15 आहे, कलम 15 काय सांगतं आपल्याला, सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला काय आहे, धर्म वंश जात लिंग भेद या कारणास्तव सार्वजनिक ठिकाणी भेदभाव केला जाणार नाही, म्हणजे भेदभावास प्रतिबंध भारतीय राज्यघटनेचं कलम 15 असेल। संधीची समानता, सार्वजनिक नोकरीमध्ये संधीची समानता, ऐन वेळेस आपल्याला आठवत नाही की संधीची समानता कसली, संधीची समानता सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी किंवा सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी। त्याच्यामुळं जे काही आपल्याकडे आर्टिकल्स आहेत हे आर्टिकल्स तुम्ही काय करायला पाहिजे, तोंडपाठ करायला पाहिजे। फक्त तोंडपाठ नाही तर त्याची काय आहे, अंमलबजावणी पण आपल्याला करता आली पाहिजे। जर समजा अशा प्रकारे शब्द आले, संधीची समानता, भेदभावास प्रतिबंध, मग नेमकं काय आहे, शॉर्टमध्ये जर का आयोगाने तुम्हाला विचारलं तर ते देखील तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो टॅकल करता आलं पाहिजे। त्यानंतर बघा, शोषणाविरुद्धचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेदामध्ये दिलेला आहे। भारतीय राज्यघटनेमध्ये काय आहे, शोषणाविरुद्ध अधिकार काय आहे, काय शोषायचं आहे। आता 20 आणि 21 काय सांगतं आपल्याला, 20 आणि 21 येईल का आपल्याकडे, नाही येणार। त्यानंतर पुन्हा 25 आणि 26 येईल का आपल्याकडे, नाही येणार। मग 23 आणि 24 मध्ये काय येईल बघा, दोन्ही ऑप्शन या ठिकाणी झाले आहेत। 23 आणि 24 काय आहे आपल्याकडे, 23 आणि 24 आर्टिकल मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, शोषणाविरुद्ध अधिकार सांगण्यात आलेला आहे। आता हे जे काही शोषण आहे हे शोषण कुणाचं होतं, कुणाला आहे, महिला, काय आहे, महिला, बालक, समाजातील दुर्बल घटक, वेट बिगारी म्हणजे काय, की त्याच्याकडून काय करून घेणे, जबरदस्तीने काम करून घेणे, पण त्याच्या बाबतीमध्ये किंवा त्याच्या प्रती काय करणं, तेवढा त्याला पैसा किंवा त्याला त्याचं पगार न देणे, क्लिअर। बघा पुढचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बी आर आंबेडकरांनी संविधानाच्या कोणत्या कलमास, मगाशी चर्चा झाली होती कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा म्हणलेलं आहे, तर ते म्हणलेलं आहे भारतीय राज्यघटनेचं कलम 32 की ज्याला आपण काय म्हणतो, घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार। काय म्हणतो ज्याला आपण, घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार। घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार म्हणजे काय, की जर समजा फंडामेंटल राईट्स तुमच्यावरती जर का आक्रमण झालं तर तुम्ही काय करू शकता, भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 32 नुसार तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता, तर आर्टिकल 226 नुसार तुम्ही काय करू शकता, हायकोर्टामध्ये जाऊ शकता, क्लिअर। म्हणून काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना काय सांगितलेलं आहे, कलम 32 ला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणलेलं आहे। बघ पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या कारणास्तव राज्य, लक्षात घ्यायचं कोणत्या कारणास्तव राज्य भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य अनुच्छेद 19(1)(अ) नुसार काय करू शकतं, आपल्याला वाजवी बंधनं घालू शकतं। आता हे जे काही आर्टिकल 19 आहे आपल्याकडे, या आर्टिकल 19 मध्ये असणारे जे काही आपल्याकडे 6 स्वातंत्र्य आहेत, या 6 स्वातंत्र्याचा तुम्ही काय आहे, अभ्यास करायचा आहे। 19 नुसार काय आहे आपल्याला,
स्वातंत्र्याचा अभ्यास करायचा. काय सांगितलं बघा, कोणत्या कारणास्तव राज्य हे भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तुमच्या मर्यादा घालू शकतं. जर का तुम्ही न्यायालयाचा अवमान केला असेल तर घालू शकतं. म्हणजेच फंडामेंटल राईट्स हे कसे आहेत आपल्याकडे, हे आपल्याकडे निर्बंधित आहेत, अनिर्बंध नाहीये, म्हणजे असे सुसाट मोकार नाहीये, म्हणजे ते काय आहेत आपल्याकडे निर्बंध त्याच्यावरती आहेत. मग त्यानंतर अल्पसंख्याकांचं संरक्षण नाहीये. परदेशांशी जर का मित्रत्वाचे संबंध असतील तर ते बिघडत असतील तर, भारताच्या सार्वभौमत्व अखंडत्व असेल तर, सभ्यता किंवा नीतिमत्ता असेल तर, मग आता याच्यामध्ये एकच ऑप्शन येत नाही आपल्याला की अल्पसंख्याकांचं संरक्षण. काय आहे अल्पसंख्याकांचं संरक्षण? प्रोटेक्शन ऑफ मायनॉरिटीज. मग आता प्रोटेक्शन ऑफ मायनॉरिटीजचा काय संबंध आहे का या ठिकाणी? नाहीये. जर का हे काय हे सरळ पुस्तकातलं आहे, हा ऑप्शन सरळ सरळ काय होतो आपल्याला या ठिकाणी निग्लेक्ट होतो. मग बघा याचे ब कुठं कुठं कॅन्सल होतो, इथं ब कॅन्सल होतोय, इथं ब कॅन्सल होतोय. आता वरील पैकी सर्व मध्ये अ ब कड येणारच ना, मग त्याच्यामध्ये ब पण येईलच ना. मग हे हा तिकडे काय होईल विद्यार्थी मित्रांनो, आपला ऑप्शन निघून जाईल आणि सरळ आपले ऑप्शन येतील की सरळ एक कॉमन सेन्सचा प्रश्न आहे आपला संयुक्त गट ब पूर्व 2018 ला विचारण्यात आलेला आहे की ज्याच्यामध्ये असं आहे की जे काही आपली अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेत भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 मधले जे काही 6 स्वातंत्र्य आहेत त्याच्यामध्ये काय सांगितलंय की कोणत्या कारणास्तव तुमच्यावरती काय करू शकतात, बंधनं घालू शकतात. जर का तुम्ही न्यायालयाचा अवमान करणार, जर का वाक्य तुम्ही बोलणार असाल की न्यायालय विकलं गेलेलं आहे, न्यायालयावरती आमचा विश्वास नाहीये, असं नाहीये, तसं नाहीये, त्यानंतर पुन्हा तुम्ही काय आहे परदेशाचे जे काही मित्रत्वाचे संबंध आहे, जर समजा एखादा फॉरेनर भारतामध्ये आला किंवा त्याच्यासमोर जर का तुम्ही भारताबद्दल काही वाईट सांगायला लागला तर मात्र काय होऊ शकतं, तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. आणि त्यानंतर भारताचे सार्वभौमत्व अखंडत्व या सर्व गोष्टी आहेत हे सरळ सरळ पुस्तकामध्ये दिलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असेल, अ क ड ई काय आहे हे बरोबर आहे. पुन्हा बघा काय आहे, बघा मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट होतो, तर तो होतो जीवन जगण्याचा आणि काय आहे जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 मध्ये. काय आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 मध्ये सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे. मग सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार खालील पैकी कोणत्या खटल्यामध्ये उपस्थित झाला, तर तो झाला मनेका गांधी खटला. आता या ठिकाणी तुम्ही काय आहे मनेका गांधी खटला जो आहे, हा मनेका गांधी खटला तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितपणे अभ्यासायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं. मनेका गांधी खटला तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे की ज्याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं आपल्याला की जो काही जीवन जगण्याचा अधिकार आहे हा सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार पाहिजे, हे कशामध्ये सांगितलं होतं, मनेका गांधी खटल्यामध्ये सांगितलं होतं. मनेका गांधी खटला विरुद्ध भारत सरकार, लक्षात घ्यायचं, संस्थेचा अधिकार नाहीये, विश्वासनाविरुद्ध नाहीये. आणि काय सांगितलंय खाजगीपणाचा अधिकार. आता खाजगीपणाचा अधिकार म्हणजे काय की मी कोणासोबत लग्न करायचं, म्हणजे राईट टू चॉईस जो आहे आपल्याकडे हा कशा अंतर्गत येतो, हा खाजगीपणाच्या म्हणजे खाजगीपणा जो काही अधिकार आहे याच्या अंतर्गत येतो ना. म्हणजे माझ्यावरती थोडी ना कोणी जबरदस्ती करू शकते, ते माझं पर्सनल आयुष्य आहे. ते काय आहे माझं पर्सनल आयुष्य आहे. व्यक्तीच्या पर्सनल आयुष्यामध्ये जे काही अधिकार आहेत हे कशामध्ये येतात, तर ते येतात भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 मध्ये जो काही जीवन जगण्याचा अधिकार आहे या जीवन जगण्याच्या अधिकारामध्ये ते येतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा आपला काय आहे, मूळ घटनेत संपत्तीचा अधिकार मूलभूत अधिकार होता, यस अगदी बरोबर आहे, तो कोणत्या वर्षी कोणत्या घटना दुरुस्तीने तो अधिकार मूलभूत अधिकाराच्या प्रकरणातून वगळण्यात आलेला आहे. लक्षात घ्यायचं आपल्याकडे फंडामेंटल राईट्स कर साहेब मुख्य 2017 प्रश्न आहे, हे मुख्य आलं आपल्याकडे. फंडामेंटल राईट्स जे आहेत त्या फंडामेंटल राईट्स आपले किती आहेत एकूण, हे एकूण विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे 7 फंडामेंटल राईट्स आहेत. किती आहेत एकूण? 7 फंडामेंटल राईट्स होते, पण सध्या आपल्याकडे फंडामेंटल राईट्स किती आहेत, एकूण 6 फंडामेंटल राईट्स आहेत. काय आहे सध्या आपल्याकडे एकूण 6 फंडामेंटल राईट्स आहेत, तर पूर्वी किती होते, पूर्वी होते आपल्याकडे 7 फंडामेंटल राईट्स होते, सध्या किती आपल्याकडे सध्याच्या कंडिशनमध्ये 6 फंडामेंटल आपल्याकडे राईट्स आहेत. लक्षात घ्यायचं भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 6 सध्याचे काय आहेत आपल्याला मूलभूत अधिकार आहेत, पण भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 मध्ये मात्र किती आहेत आपल्याला 6 स्वातंत्र्य आहेत. स्वातंत्र्य वेगळे आणि फंडामेंटल राईट्स वेगळे, फरक करायचा लक्षात घ्या. वगळण्यात आला बघा काय सांगितलं, मग 44 घटना दुरुस्ती 1978 नुसार काय आहे जो काही संपत्तीचा अधिकार होता या ठिकाणी, काय होता संपत्तीचा जो काही अधिकार आहे हा संपत्तीचा अधिकार काय केलेला आहे मूलभूत अधिकारातून वगळण्यात आलेला आहे आणि तो भारतीय राज्यघटनेच्या कलम 300A काय आहे कलम 300A नुसार तो आता कसला हक्क बनवण्यात आला आहे, तो आता कायदेशीर हक्क बनवण्यात आलेला आहे. काय आहे आता तो कायदेशीर हक्क झालेला आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे काय आहे या प्रश्नावर तुम्ही टॅकल करायला पाहिजे होतं. 44 घटना दुरुस्ती 1978 नुसार संपत्तीचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेतला जो काही मूलभूत हक्क आहे यातून वगळण्यात आला आणि पुन्हा 300A भारतीय राज्यघटनेच्या कलम 300A मध्ये तो काय आहे कायदेशीर हक्क बनवण्यात आलेला आहे.
त्यानंतर बघा, पदासाठी आवश्यक असणारी पात्रता अंगी नसताना, पदासाठी एखाद्या पदासाठी आवश्यक असणारी पात्रता अंगी नसताना एखादं सरकारी किंवा सार्वजनिक पद जर का तुम्ही धारण केलं असेल, बेकायदेशीरित्या जर का एखाद्या व्यक्तीनं बळकावलं असेल, तर त्यासाठी न्यायालयामध्ये काय आहे, को वॉरंटो. को वॉरंटो म्हणजे काय आहे, अधिकार पुच्छ, की कोणत्या अधिकाराखाली, बाय व्हॉट अथॉरिटी, कोणत्या अधिकाराखाली तुम्ही हे पद धारण केलेलं आहे, असं त्या ठिकाणी न्यायालय तुम्हाला विचारू शकतं. आणि जर का न्यायालयाने विचारलेल्या प्रश्नाला तुम्ही योग्य पद्धतीने जर का टॅकल नाही केलं किंवा समाधानकारक उत्तर नाही दिलं, तर तुमच्यावरती काय होऊ शकते, कायदेशीर कारवाई होऊ शकते. की जर का एखादं पद तुम्ही काय आहे, बेकायदेशीररित्या मिळवलेलं असेल, तर म्हणजे कास्ट सर्टिफिकेट नसताना देखील जर का कास्ट सर्टिफिकेट तुम्ही काढलं, बोगस कास्ट सर्टिफिकेट काढलं आणि तुम्ही नोकरी लागला, आणि जर का नंतर हे तुमच्या जवळच्याच लोकांना, की ज्यांना माहिती आहे की त्यांनी जर का समजा शासनाकडे तक्रार केली, याचिका दाखल केली, की या व्यक्तीचं तुम्ही असं असं केलं आहे, शासनाला फसवण्याचा प्रयत्न केलाय, मग मात्र तुमची चौकशी होऊ शकते. मग स्पर्धा परीक्षेमध्ये असं होत असतं, मग टायपिंग सर्टिफिकेट जे काही बोगस आहेत याच्या पाठीमागे विद्यार्थी लागलेले असतात. त्यानंतर जे काही विविध आपल्याकडे जे काही सर्टिफिकेट्स असतात, खेळाडू सर्टिफिकेट्स असेल, अपंगत्वाचं सर्टिफिकेट्स असेल, त्यानंतर पुन्हा टायपिंगचे सर्टिफिकेट्स असेल, हे जे काही विविध बोगस आहेत ते बोगसच्या पाठीमागे लागतात. आणि क्षणार्ध सुखासाठी काय करतात, ते आपलं पूर्णपणे आयुष्य पणा लावून बसतात. बघा, तर असं काही करायचं नाही आपल्याला. जर का तुम्ही बळकावलं असेल तर तुम्हाला काय होऊ शकतं, को वॉरंटो, बाय व्हॉट अथॉरिटी, कुठल्या अधिकाराखाली तुम्ही हे पद धारण केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला, भारतीय राज्यघटनेच्या खालीपैकी कोणत्या कलमामध्ये 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 अ मध्ये याची काय आहे, तरतूद आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे कसं आहे आपल्याकडे, 86वी घटना दुरुस्ती 2002, काय आहे 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार भारतीय राज्यघटनेमध्ये काय करण्यात आलं, भाग 21 लक्षात घ्यायचं, 21 अ हा काय करण्यात आला, याच्यामध्ये ऍड करण्यात आला. तसंच भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये असणारे जे काही कलम 45 आहे, या कलम 45 अ मध्ये बदल करण्यात आला, की जे काही बालक आहे हे बालक 6 वर्षापर्यंत होईपर्यंत काय आहे, त्याचं संगोपन कोण करेल, राज्य सरकार करेल. तसेच याच राज्यघटने दुरुस्तीनुसार किंवा याच घटना दुरुस्तीनुसार याच्यामध्ये काय आहे, फंडामेंटल ड्युटीज मध्ये देखील बदल करण्यात आला आहे. लक्षात घ्यायचं, 86 घटना दुरुस्ती 2002 नुसार फंडामेंटल राईट्स मध्ये एक आर्टिकल नवीन ऍड करण्यात आलं, की जे होतं 21 अ. त्यानंतर पुन्हा जे काही डीपीएसपी आहे, या डीपीएसपी मध्ये काय करण्यात आलेलं आहे, आपल्याला कलम 45 मध्ये एक याच्यामध्ये बदल करण्यात आला आहे. काय आहे, 45 मध्ये बदल करण्यात आला आहे, हे पूर्णपणे नवीन त्या ठिकाणी ऍड करण्यात आलं आहे. तर याच घटना दुरुस्तीनुसार जे काही फंडामेंटल ड्युटीज आहेत, फंडामेंटल ड्युटीज मध्ये 51 अ जे आहे, या 51 अ मध्ये काय आहे, 6 ते 14 वर्ष आपल्या पाल्याला होईपर्यंत त्याच्या शिक्षणाची व्यवस्था कोणी करायची आहे, त्याच्या पालकांनी करायची आहे, त्याच्या आई वडिलांनी करायची आहे. म्हणजे 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार याच्यामध्ये दोन कलमांच्या मध्ये बदल झालेला आहे. ते दोन कलम म्हणजे काय आहेत, एक तर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व आहेत आणि दुसरं म्हणजे फंडामेंटल ड्युटीज आहेत. तर याच्यामध्ये एक काय करण्यात आलेला आहे, पूर्णपणे नवीनता ऍड करण्यात आलेला आहे, ते म्हणजे 21 अ. आणि त्या 21 अ नुसार आपल्याकडे काय करण्यात आलेलं आहे, लक्षात घ्यायचं, हे जे 21 अ आहे, हे 21 अ 6 ते 14 वर्ष वयोगटापर्यंतच्या मुलांना प्रायमरी एज्युकेशन, कोणतं एज्युकेशन, प्रायमरी, लक्षात घ्यायचं, कोणतं एज्युकेशन आहे, हे आहे प्रायमरी एज्युकेशन, म्हणजे प्राथमिक शिक्षण आहे, हे हायर एज्युकेशन साठी उपलब्ध नाही. मग याच्यानुसार आपल्याकडे काय झालेलं आहे, 2009 साली विद्यार्थी मित्रांनो आरटी आपल्याकडे काय आहे, जाहीर झालेला आहे. आरटी म्हणजे काय, राईट टू एज्युकेशन ऍक्ट आपल्याकडे मंजूर झाला. आणि मग पुन्हा 1 एप्रिल 2010 काय आहे, 1 एप्रिल 2010 काय आहे, हे आरटी लागू झालेलं आहे, बरोबर. मग आता याच्यामध्ये बघा, की एक पेन्सिल होती, त्या पेन्सिलवरती मुलगा मुलगी बसलेले असायचे, सारे शिकूया पुढे जाऊया, स्कूल चले हम, ती घंटा वगैरे वाचायची, ती लोक त्यातून जायचे, बरोबर. म्हणजे 86वी घटना दुरुस्ती 2000 हा सर्व परिणाम आहे. पण याच्यामध्ये 1911 काय आहे, याच्यामध्ये 1911 सॉरी 1919 काय आहे, 1919 महात्मा फुलेंनी, गोपाळ गणेश आगरकरांनी काय केलं होतं, त्या ठिकाणी प्रायमरी एज्युकेशन हे सक्तीचं आणि मोफत असावं असं त्यावेळेस एक बिल मांडलं होतं. आणि बरोबर त्याच्यानंतर 2010 म्हणजे 100 वर्षानंतर काय झालेलं आहे या ठिकाणी, की हे पुन्हा आपल्याकडे काय आहे, अस्तित्वामध्ये आलेलं आहे. क्लिअर, बघा, त्याच्यामुळे 51 21 A काय आहे या ठिकाणी, 21 A. पुढचा प्रश्न आहे, परकीय व्यक्तींना उपलब्ध असलेले मूलभूत हक्क त्या संदर्भात कलम यांच्यात वाढ्या लावा. काय आहे, परकीय व्यक्तींना काय आहे, आता परकीय व्यक्तींना उपलब्ध असलेले मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स, त्या संदर्भात असलेले कलम काय आहेत आपल्याला लावायचे. आता हे सर्व काय आहेत, मग आता फक्त भारतीयांना असणारे कोणते आहेत, 15 16 19 29 आणि 30. आता याच्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे, पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा नको.
मग बघा आता याच्यामध्ये काय आहे, कलम 28 काय सांगतं, कलम 14 काय सांगतं, कलम 25 काय सांगतं. आता याच्यामध्ये सरळ सरळ आहे आपल्याकडे की कलम 14 काय सांगतं, कायद्यासमोर समानता सांगतं, आपण जे बघितलं होतं. कलम 21 काय सांगतं, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार सांगतं. त्यानंतर कलम 25 काय सांगतं, धार्मिक स्वातंत्र्य सांगतं. कलम 28 काय सांगतं, शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा किंवा शैक्षणिक संस्थांच्या मध्ये जे काही धार्मिक शिक्षण आहे या धार्मिक शिक्षणाबद्दल हे आपल्याला सांगत असतं. तर हे आपल्याला मॅच द पेअर आहे. एका बाजूला आपल्याला हक्क दिले जातील आणि दुसऱ्या बाजूला आर्टिकल दिले जातील आणि त्याच्यामध्ये विचारलं जाईल की परकीय व्यक्तींना, मग सर परकीय व्यक्तींना कोणते अधिकार आहेत, हे माहिती होण्यापूर्वी आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की फक्त आणि फक्त भारतीय नागरिकांना कोणते अधिकार आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा पुढचं आहे आपलं जोड्या लावा आहे, पुन्हा तोच प्रश्न आपल्याकडे, टॅक्स असिस्टंट 2016 प्रश्न आहे. तर हा पाठीमागे जो होता कसला होता, एसटीए पूर्व 2016 म्हणजे इकडचा प्रश्न तिकडे, तिकडचा प्रश्न इकडे होऊ शकतो. त्याच्यामुळे पीवायक्यू आपल्याला व्यवस्थित बघायचे आहेत. पीवायक्यू करायचे नाही ते पहिल्यांदा समजून घ्यायचे आहेत कशा पद्धतीने त्यांनी दिलेले आहेत. बघा कलम 14 पुन्हा काय सांगतं आपल्याकडे, कलम 14 काय सांगतं, कायद्यासमोर समानता. मग कायद्यासमोर समानताचे दोन भाग आहेत, कायद्यासमोर समानता आणि कायद्याचं समान संरक्षण सांगितले आपण, चर्चा केली. कलम 16 काय सांगतं, संधीची समानता कुठं, सार्वजनिक नोकरीमध्ये. कुठे आहे, सार्वजनिक नोकरीमध्ये. सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी. त्यानंतर पुन्हा कलम 17 काय सांगतं, अस्पृश्यतेची समाप्ती. काय आहे, अस्पृश्यतेची समाप्ती. अस्पृश्यता म्हणजे काय, भारतीय राज्यघटनेनं कुठे नमूद केलेलं आहे का, नाहीये. थोडक्यात काय, तर भारतीय राज्यघटना विद्यार्थी मित्रांनो थोडीफार काय संदिग्ध स्वरूपाची आहे. की म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये बरेच शब्द हे काय आहेत त्यांनी स्पष्ट केले नाहीयेत. अल्पसंख्याक म्हणजे काय, बालक म्हणजे काय आहे, त्यानंतर धोक्याच्या ठिकाणी म्हणजे काय काय आहेत, अस्पृश्यता म्हणजे काय आहे, हे बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या संदिग्ध केल्या नाहीत. एससी म्हणजे कोण, एसटी म्हणजे कोण, ओबीसी म्हणजे कोण, मायनॉरिटीज म्हणजे कोण, कोणत्या बेसवरती त्यांना त्या विशिष्ट प्रवर्गामध्ये टाकायचं आहे, हे कुठेही त्या ठिकाणी दिलेलं नाहीये. बघा मग कलम 18 काय सांगतं, पदवींची समाप्ती. पदवींची समाप्ती म्हणजे काय, की जे काही अवॉर्ड्स वगैरे आपल्याला मिळतात, राय बहादूर, दिवान बहादूर, हे असले तुम्ही लावू शकत नाही. ह्याच्यामुळे काय होतं की समाजामध्ये एक विषमता निर्माण होते. त्याच्यामुळे हे देखील आपल्याकडे काय आहे, रद्द केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा आपला काय आहे, पुढचा प्रश्न सांगतो, खालीपैकी कोणाचा पिळवणुकी विरुद्धच्या हक्कात समावेश होत नाही. लक्षात घ्यायचं, कोणाचा होऊ शकत नाही, मानवी व्यापारास होऊ शकतं का, येस अगदी बरोबर आहे. मानवाचा तो काय होतो, व्यापार होऊ शकतो का, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, ह्युमन ट्रॅफिकिंग होतो. काय म्हणतो ज्याला, ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणतो. या ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये कोण येतं, येस याच्यामध्ये येतात महिला. कोण येतात याच्यामध्ये, महिला येतात. त्यानंतर कोणा याच्यामध्ये, बालक येतात. महिलांचं ह्युमन ट्रॅफिकिंग केलं जातं का, येस केलं जातं. कशा संदर्भात केलं जातं, जे काही आपले ऑर्गन्स आहेत, जे काही आपले अवयव आहेत, या अवयवांची तस्करी देखील केली जाते. किंवा पुन्हा याला काय केलं जातं, सेक्शुअली हॅरेसमेंट केली जाईल. सेक्शुअल हॅरेसमेंट देखील यांची काय आहे, या ठिकाणी केली जाते. म्हणून काय आहे, मानवी व्यापारास प्रतिबंध आहे का. मग लक्षात घ्यायचं, यांच्या ज्यावेळेस असे गैरवर्तन यांच्यासोबत केलं जाईल, त्यावेळेस त्यांचा काय आहे, त्यांची पिळवणूक होते ना, त्यांचं शोषण होतं ना. त्यानंतर बघा पुढचं काय आहे, वेट बिगारीस प्रतिबंध. वेट बिगारीस प्रतिबंध म्हणजे काय, त्याच्याकडून काम करून घेणं पण त्याच्या बदल्यामध्ये त्याला योग्य तो मोबदला न देणं, म्हणजे वेट बिगारी. थोडक्यात त्याला आपण काय म्हणतो, सक्तीची मजुरी म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण, सक्तीची मजुरी, त्याच्याकडून करून घेणं आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याला योग्य तो त्याचा मोबदला न देणं, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, वेट बिगारी म्हणतो. त्यानंतर मुलांना धोक्याच्या ठिकाणी काय आहे, कामास प्रतिबंध. आता लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही धोक्याचं ठिकाण आहे, काय आहे, हे जे काही धोक्याचं ठिकाण आहे, या धोक्याचं ठिकाण याची कुठेही भारतीय राज्यघटनेमध्ये डेफिनेशन दिलेलं नाहीये. धोक्याचं ठिकाण म्हणजे नेमकं काय आहे. मग धोक्याचं ठिकाण आता हे पण होऊ शकतं ना, की लहान मुलाला समजा काय आहे, दळण्यासाठी गिरणीमध्ये पाठवलं आणि येता येता त्याचा ऍक्सिडेंट झाला, किंवा तो जो काही डबा आहे गरम, पिठाचा डबा गरम आहे, आता तो त्याला भाजला, म्हणजे धोक्याचं ठिकाण होऊ शकत नाहीये का. मग पण लक्षात घ्यायचं, भारतीय राज्यघटनेने जर सांगितलं नसेल तरी देखील ते काय आहे, बालहक्क संरक्षण कायद्यामध्ये असं देखील सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, की काय होऊ शकतं, की तुम्ही तुमच्या पालकांच्या नियंत्रणाखाली किंवा पालकांच्या देखरेखीखाली, पालकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही त्यांना काय आहे, अशी कामं सांगू शकता, असं देखील त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पण ते काय आहे, कुणाच्या आहे, पालकांच्या अंडर त्यांनी राहून काम करायचं आहे. मग बघा मध्यंतरी काय झालं होतं, जे काही तमिळनाडूला जे काही सेलम आहे, आंध्र प्रदेशमध्ये जे काही सेलम आहे, त्या ठिकाणी कारखान्यात जे काही आपल्याकडे फटाके वगैरे तयार होतात याच्यामध्ये आग लागली होती. मग त्या ठिकाणी बऱ्यापैकी काय आहेत, ही लोक काम करत असतात, हे बालकं काम करत असतात, पण त्या बालकांच्यावरती कोणी आक्षेप घेतला नाही. कारण त्या ठिकाणी न्यायालयाने देखील असं सांगितलं होतं की ते काय करू शकतात, घरी जर का त्यांचे व्यवसाय असतील, त्या प्रकारचे जर का त्यांच्या घरी व्यवसाय असतील, तर पालकांच्या मार्गदर्शनाखाली, पालकांच्या नियंत्रणाखाली ते तसे काम करू शकतात. म्हणजे कुठेही डेफिनेशन भारतीय राज्यघटनेमध्ये स्पष्ट केलेली नाहीये. मग हे होतं. आता मला सांगा, अस्पृश्यता जर का निवारण करायचं असेल, तर अस्पृश्यता निवारणामध्ये काय पिळवणूक होते, काय पिळवणूक होते सांगा बरं.
अस्पृश्यतेमध्ये कोणत्या प्रकारची पिळवणूक होते तर त्या ठिकाणी कोणतीही पिळवणूक होत नाही. अस्पृश्यता म्हणजे काय, ज्याला आपण अनटचेबल म्हणतो, म्हणजेच एखाद्या व्यक्तीला आपण काय आहे शिवाशिव करायची नाही, म्हणजे त्याला आपण काय करायचं नाहीये स्पर्श करायचा नाहीये, ज्याला स्पर्श करता येत नाही असा तो म्हणजे अस्पृश्य. आणि अस्पृश्यता म्हणजे देशामध्ये परंपरेनुसार चालत आलेली एक प्रथा आहे असं माननीय म्हैसूर उच्च न्यायालयाने काय आहे त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. क्लिअर? त्याच्यामुळे आपलं काय आहे अस्पृश्यता निवारणामध्ये कुठं पिळवणूक होते सांगा मला. अस्पृश्यता वेगळी आणि अस्पृश्यता निवारण वेगळं आहे. जर काय या ठिकाणी फक्त अस्पृश्यता शब्द असता विद्यार्थी मित्रांनो तर ते देखील त्याच्यामध्ये पिळवणुकीमध्ये आला असता, पण या ठिकाणी शब्द दिलेला आहे अस्पृश्यता निवारण. म्हणून मी सांगतो पॉलिटिकल सायन्स अर्थात पॉलिटी इट्स नॉट अ सब्जेक्ट इट्स अ गेम ऑफ वर्ड्स, दॅट्स वाय इट्स इम्पॉर्टंट. बघा अस्पृश्यता निवारण शब्द नसताना तर मग मात्र काय आहे ते आपलं बरोबर आलं असतं, पण अस्पृश्यता निवारण असल्यामुळे ते काय आहे फक्त पुढं निवारण असल्यामुळे हा शब्द आपला किंवा हे आपलं चुकलेलं आहे. पुढे बघा शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा खालीलपैकी कोणत्या एका कलमांतर्गत समाविष्ट होतो, कोणत्या सांगा बरं. यस, 21 मध्ये होतं का शिक्षणाचा मूलभूत अधिकार 21 अ. पुन्हा एकदा बघा तोच प्रश्न आहे, 86 घटना दुरुस्ती बघायला लागेल आपल्याला, 86 घटना दुरुस्ती 2002. आता याच्यावर पुन्हा मी चर्चा करत नाहीये, पाठीमागे आपण चर्चा केलेली आहे. काय सांगतो बघा, परकीय आक्रमणाच्या कारणास्तव राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा उद्घोषणा झाल्यास खालीलपैकी कोणते मूलभूत अधिकार निलंबित होऊ शकतात, निलंबित होऊ शकतात, कोणता अधिकार आपले काय होऊ शकतात जाऊ शकतात. आता लक्षात घ्यायचं, ही जी काय आणीबाणी आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 352 नुसार आपल्याकडे जी काही नॅशनल इमर्जन्सी लागते विद्यार्थी मित्रांनो, काय लागते नॅशनल इमर्जन्सी लागते. आता ही इमर्जन्सी भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही सांगितलेलं नाही की ती 352 मध्ये दोन प्रकारची आहे किंवा तीन प्रकारची आहे किंवा किती प्रकारचे हे सांगितलेलं नाहीये, पण आपण मात्र काय करतो त्याचं एक विभाजन करतो की भारतीय राज्यघटनेमध्ये 352 ला आहे पण याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. कोणते दोन प्रकार आहेत, तर एक आहे अंतर्गत, काय आहे अंतर्गत, आणि दुसरी आहे बहिर्गत. काय आहे बहिर्गत, की ज्याला आपण काय म्हणतो बाह्य आणीबाणी म्हणतो. आता बाह्य आणीबाणी कधी लागते, ज्या वेळेस आपल्या राष्ट्रावरती परकीय आक्रमण होतं किंवा परकीय राष्ट्रासोबत आपलं युद्ध होतं त्यावेळेस मात्र त्याला आपण काय म्हणतो बहिर्गत म्हणतो. आणि अंतर्गत म्हणजे राज्यांच्या मध्ये असणारा कलह किंवा राज्यांचा केंद्राविरुद्ध असणारा संघर्ष याला आपण काय म्हणतो अंतर्गत म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं, 1976 ला जी काही इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती ती इंदिरा गांधींनी आणीबाणी काय लावली आहे आपल्याकडे अंतर्गत. लक्षात घ्यायचं काय आहे अंतर्गत कलह, अंतर्गत कलह या आर्टिकल खाली त्यांनी काय आहे 352 नुसार नॅशनल इमर्जन्सी लावली होती. मग मात्र आता 44वी घटना दुरुस्ती 1978 नुसार हे अंतर्गत जे काही शब्द आहे हा शब्द काढून टाकण्यात आलेला आहे. म्हणजे बघा 352 नुसार दोन आहेत, मग काय विचारलंय परकीय आक्रमण. आता परकीय आक्रमण कुठं असेल आपल्याला बहिर्गत मध्ये येईल ना. बरा, परकीय आक्रमणाच्या कारणास्तव राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा झाल्यानंतर कुठलं नॅशनल इमर्जन्सी आर्टिकल 352 उद्घोषणा झाल्यानंतर कोणते फंडामेंटल राईट्स आपले निलंबित होऊ शकतात म्हणजे सस्पेंड होऊ शकतात. काय आहे बघा, कोणते होऊ शकतात, भाषण आणि अभिव्यक्ती होऊ शकतं का, होतं. म्हणून मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की आर्टिकल 358 आणि आर्टिकल 359 या दोघांच्यातला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे व्यवस्थितपणे फरक समजून घ्यायचा आहे. कि मग आर्टिकल 358 मध्ये काय तरतूद आहे, 359 मध्ये काय आहे, भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 मध्ये असणारे जे काही 6 स्वातंत्र्य आहेत हे कधी मूलभूत हे कधी आपल्याकडे सस्पेंड होतात, मग त्याची काय प्रोसेस आहे हे या दोघांच्या मध्ये आहे. मग आता लक्षात घ्यायचं, हे भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे तुमचं काय होऊ शकतं, सस्पेंड होऊ शकतं, वृत्तपत्र स्वातंत्र्य होऊ शकतं, भारतामध्ये जायचं कुठे होऊ शकतं, पण तुमचं काय आहे जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य संरक्षण काय आहे याच्याबद्दल कुणीही तुमचा हा हक्क हिरावून घेऊ शकत नाही. म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 20 आणि आर्टिकल 21 हे मी मला पाठीमागे पण सांगितलं होतं की याच्यामध्ये काय आहे की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्याही कलमानुसार आपल्याकडे आणीबाणी लागू दे, इच अँड एव्हरी कंडिशन कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कांमध्ये असणारा कलम 20 व कलम 21 त्या ठिकाणी निलंबित होणार नाही म्हणजे नाही. कारण हे दोन अधिकार काय आहेत मानवी जीवनाशी खूप अगदी जवळचे काय आहेत संबंधित आहेत, त्याच्यामुळे हे दोन काय होऊ शकत नाहीयेत, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य जे आहे हे होऊ शकत नाही. मग त्यांनी काय सांगितलं कोणते निलंबित होऊ शकतात, मग मला माहिती आता हे सरळ सरळ पुस्तकामध्ये लक्षात घ्या काय आहे सरळ सरळ पुस्तकामध्ये आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मूलभूत हक्कातील कलम 20 व 21 काय होऊ शकणार नाहीये निलंबित होऊ शकणार नाही. म्हणजे जर का झालीस तर तुम्हाला काय आहे लगेच न्यायालयाकडे जाता येतो, सहसा ते निलंबित होतच नाहीये. मग मला माहिती ड चुकीचं आहे, मग ड कुठं कुठं चुकीचं आहे, ड कुठे कुठे आहे, इथं ड आहे बरोबर. आता ड काय आहे या ठिकाणी चुकीचं, त्याच्यामुळे हा लागणार नाही. मग काय येईल आपला ऑप्शन अ ब क येईल,
काय अ बघ मग इथं कुठं ड आहे का, ड कुठं दिसतोय का, या दोघांच्यामध्ये ड दिसत नाहीये, त्याच्यामुळे हा देखील घालून टाका, इथं ड दिसत नाही हा देखील घालून टाका, इथं ड दिसतोय म्हणून हा घालवला आपण, कारण ड काय आपल्याला चुकीचं आहे. आणि त्यांनी काय विचारलंय, कोणते अधिकार निलंबित होऊ शकतात, कोणते राईट्स तुमचे सस्पेंड होऊ शकतात, असं त्यांनी विचारलेलं आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला टॅकल करायला आलं पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्हाला काय आहे हे लगेच एक्सप्लेनेशन, ज्यावेळेस तुम्ही आयोगाचे पेपर काढाल त्या पेपरवरती तुम्हाला असं एक्सप्लेनेशन करता आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. अजून या ठिकाणी बरंच जे काही एक्सप्लेनेशन आहे हे एक्सप्लेनेशन टाळायचा प्रयत्न करत असतो, कारण आपल्याकडे काय आहे वेळेची कमतरता आहे, मग पुन्हा तो व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग पुन्हा ते बघण्यात देखील काय होतं बोर हो जातात विद्यार्थी. तर मला डॉट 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 टिंब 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 मधील विविध जाती धर्माच्या कामगारांनी केलेल्या संपाला जवाहरलाल नेहरू आणि पी व्ही गिरी यासारख्या राष्ट्रीय नेत्यांनी पाठिंबा दिला होता. एसटीआय प्रो 2015. सर हा इतिहासाचा प्रश्न वाटतो, मग इकडे काय काम करतोय, इकडे काम करतोय विद्यार्थी मित्रांनो, याचं काम होतं खरगपूर लोकोमोटिव्ह जे काही रिपेअर अँड मेंटेनन्स वर्कशॉप होतं या ठिकाणी जो काही कामगारांनी काय केला होता, संप केला होता, या संपाला यांनी काय केला होता पाठिंबा दिला होता. म्हणजेच काय भारतीय राज्यघटनेमध्ये असणारं जे काही कलम 19 आहे, या 19 अंतर्गत जे काही तुम्हाला 6 स्वातंत्र्य आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय आहे संप करण्याचा देखील अधिकार आहे. म्हणून हे फंडामेंटल राईट्स मध्ये घेण्यात आलेलं आहे. काहींना वाटेल की सर हा इतिहासाचा प्रश्न असेल, इतिहासाचा जरी प्रश्न असेल त्याला रेफरन्स मात्र विद्यार्थी मित्रांनो कशाचा आहे, या फंडामेंटल राईट्स आहे. तर काय होतं या ठिकाणी खरगपूर लोकोमोटिव्ह रिपेअर अँड मेंटेनन्स वर्कशॉप या ठिकाणी ज्यावेळेस कामगारांनी संप केला होता त्या संपाला काय आहे पी व्ही गिरी आणि पुन्हा काय आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पाठिंबा दिलेला होता. बघा पुढचा प्रश्न आहे आपला योग्य कथन ओळखायचं आहे. काय ओळखायचं आपल्याला, योग्य म्हणजे बरोबर असणार निवडायचे आहेत. अनुच्छेद 47 प्रमाणे सर्व बालकांना वयाच्या 14 वर्षापर्यंत मोफत व सक्तीचं शिक्षण आहे का हो, 14 वर्षापर्यंत आहे का हो, ते 6 वर्षापर्यंत आहे. काय आहे 6 वर्षापर्यंत आहे, मग ते 47 मध्ये आहे का लक्षात घ्या. 14 वर्षापर्यंत मोफत आणि सक्तीचं हे कशामध्ये आहे लक्षात घ्यायचं, हे जर आता हे जे 6 लिहिलंय ना मी, हे जे डीपीएसपी संदर्भात आहे, हे 6 कशा संदर्भात आहे डीपीएसपी संदर्भात आहे, म्हणजे डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसी. अनुच्छेद 47 प्रमाणे सर्व बालकांना वयाच्या 14 वर्षापर्यंत मोफत, मग हे 47 प्रमाणे आहे का या ठिकाणी, नाही. मग काय आहे 21 अ, काय आहे 21 अ नुसार आहे लक्षात घ्यायचं, हा फरक समजून घ्यायचा लगेच. 21 अ प्रमाणे सर्व बालकांना वयाच्या 14 वर्षापर्यंत काय असेल प्रायमरी शिक्षण कशानुसार आलं हे आपल्याकडे 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार ही तरतूद करण्यात आलेली आहे. मग इथं काय पाहिजे 47 जागी 21 अ पाहिजे, त्याच्यामुळे स्टेटमेंट बरोबर येईल का चुकील, चुकीच येईल. 86वी घटना दुरुस्तीनुसार 6 ते 14 वर्षापर्यंत मुलांना शिक्षण हे मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आलं, अगदी बरोबर आहे. मग या ठिकाणी काय सांगा बरं आपलं, अ चुकीचं आहे आणि ब बरोबर आहे, मग कुठं आहे का आपल्या या ठिकाणी अ चुकीचे ब बरोबर, यस अगदी बरोबर, हा आपला ऑप्शन आहे बघा. तर अशा प्रकारे काय आहे पाठीमागे जे काय आपण डिस्कस केलं होतं त्याचा देखील आपल्याला पुढे काय होतो विद्यार्थी मित्रांनो उपयोग होतोय, लक्षात घ्यायचं. 86वी घटना दुरुस्ती खूप महत्वाची आहे. 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार आपल्याकडे डीपीएसपी आणि फंडामेंटल ड्युटीज या दोघांच्यामध्ये बदल झाले, तर फंडामेंटल राईट्स मध्ये आपल्याला 21 अ हा नवीन समावेश करण्यात आला, की ज्याच्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटापर्यंतच्या मुलांना प्राथमिक शिक्षण हे काय असेल मोफत असेल आणि ते अनिवार्य असेल, लक्षात घ्यायचं. हा पुढचा प्रश्न आपल्याकडे, काहीपैकी कोणती तत्वे समतेच्या हक्कांमध्ये येतात, म्हणजे समानतेचा जो काही हक्क आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 ते 18 दरम्यान काय आपल्याला समतेचा हक्क आहे त्याच्यामध्ये बघा काय काय येतं. धर्म अथवा वंश या कारणास्तव राज्याकडून भेदभाव न करणं आहे का आपल्याकडे, भेदभाव न करणं आहे. कायद्याचं समान संरक्षण कलम 14 आहे. समान कामाबद्दल समान वेतन, रोजगाराबद्दल समान संधी. आता लक्षात घ्यायचं की या ठिकाणी काय आहे आपल्याला अ, म्हणजे जे काय आहे धर्म अथवा वंश या कारणास्तव राज्याकडून भेदभाव न करणे. आता हा भेदभाव न करणे कोणत्या ठिकाणी भेदभाव न करणे, भारतीय राज्यघटनेचं जे काही आहे विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये काय आहे सार्वजनिक ठिकाणी, काय आहे सार्वजनिक ठिकाणी बघा काय आहे समजून घ्यायचं. जोपर्यंत शब्दाचा अर्थ समजत नाही तोपर्यंत आपण प्रश्न टॅकल करायचा नाहीये. सार्वजनिक ठिकाणी बघा धर्म वंश काय म्हणतो मी बघाशी सांगितलं होतं की भारतीय नागरिकांना काय आहे 15, 16, 19, 29, 30 हे आर्टिकल आपल्याला काय फक्त भारतीयांना आहेत अधिकार. मग कलम 15 काय सांगतं धर्म वंश आहे का इथं, धर्म आहे का इथं वंश समजून घ्यायचं. धर्म वंश जात लिंग या कोणत्याही आधारावर सार्वजनिक ठिकाणी राज्य तुम्हाला काय करणार नाहीये भेदभाव करणार नाहीये. कलम किती आलं 15, मग 14 ते 18 मध्ये येते का, येते ना 14 नंतर 15. हा मग संतेचा हक्क कधी पर्यंत आपला 14 ते 18 मध्ये संतेचा हक्क आहे. त्यानंतर बघा कायद्याचं समान संरक्षण आहे, कायद्याचं समान संरक्षण आर्टिकल 14 आहे का. त्यानंतर समान कामाबद्दल समान वेतन, आता समान कामाबद्दल जे काही समान वेतन आहे हे आहे का वो कुठं, मूलभूत हक्कांमध्ये आहे का, समानतेच्या हक्कामध्ये आहे का, नाही. बघा मग त्याच्यामुळे काय आहे हे या ठिकाणी येणार नाही. मग हे काय आहे, ते आहे आपलं डीपीएसपी, काय आहे हे डीपीएसपी आहे. त्यानंतर रोजगाराबाबत समान संधी,
आहे का रोजगाराबरोबर समान संधी? भारतीय राज्यघटनेचा कलम 16 सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी. मग रोजगाराला की शब्द थोडासा आपण गडबडतो. गडबडलंय नी गोंधळलंय मन माझलंय. हा तसलं काही करायचं नाही, इथं गडबडून जायचं नाही. रोजगारामध्ये समान संधी भारतीय राज्यघटनेचं कलम 16 काय सांगतो? भारतीय राज्यघटनेचं कलम 16 काय सांगतो? भारतीय राज्यघटनेचं कलम 16 की सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी असेल, धर्म वंश जात लिंग भेद यास्तव कोणत्याही नागरिकाला काय केलं जाणार नाही, दुजाभाव केला जाणार नाहीये आणि सर्वांना नोकरीमध्ये समान संधी असेल. पण संसद कायद्याद्वारे काय करू शकतं? एखाद्या राज्यामध्ये जर का नोकरी करायची असेल तर ज्या राज्यामध्ये तुम्हाला नोकरी करायची आहे त्या राज्यामध्ये तुमचं वास्तव्य, त्या राज्याचं तुम्ही रहिवासी असणं काय आहे, कंपल्सरी आहे अशी अट कोण टाकू शकतं? संसद. राज्य विधिमंडळाला तो अधिकार नाही. मग आता सध्या वास्तव्याची अट असणारी, सार्वजनिक नोकरी स्वीकारताना वास्तव्याची अट असणारी आपल्याकडे कोणती दोन राज्य आहेत? या अगदी बरोबर आहे, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. हे मात्र आपल्याला समजून घ्यायचं आहे. कळतंय का रोजगाराबाबत? मग सार्वजनिक नोकरी शब्द आपला तोंडपाठ केला असतं, आपण रट्टा मारलेला असतो. सार्वजनिक नोकरीत समान संधी, सार्वजनिक नोकरीमध्ये समान संधी, कलम 16. पण इथं काय सांगितलंय? रोजगारामध्ये समान संधी. सार्वजनिक नोकरी शब्द वापरलाय का नाही वापरलाय? मग इथं काय होतं? थोडस गडबडतं. गडबडू द्यायचं नाही. बघा आर्टिकल 16 मग अ ब ड बरोबर असतील आपले, आहेत का आपल्याला बड बरोबर? येस अगदी बरोबर. अशा पद्धतीने प्रश्न टॅकल करायचे असतात विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला एक एक मार्क्स महत्वाचा आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला टॅकल करून मिळवायचा. टॅक्स असून 2015 प्रश्न आहे. बघा काय विचारलंय? संतेचा हक्क. मग उद्या तुम्हाला काय विचारतील? धर्मस्वातंत्र्याच्या हक्कामध्ये विचारतील. उद्या तुम्हाला काय विचारतील? जे काही 19 मधील स्वातंत्र्य आहे त्याच्याबद्दल विचारतील. त्याच्यानंतर तुम्हाला शोषणाविरुद्धच्या अधिकारामध्ये काय काय येतं ते विचारतील. धर्माच्या अधिकाराबद्दल तुम्हाला काय आहे ते विचारतील. म्हणजे आपल्याकडे जे काही 6 मूलभूत अधिकार आहेत या सर्व 6 मूलभूत अधिकारांच्या बद्दल तुम्हाला प्रश्न उद्या विचारू शकतील. आज विचारलाय संतेचा हक्क, तर इतर उद्या 5 जे काही मूलभूत हक्क आहेत त्याच्यावर देखील आयोग आपल्याला प्रश्न विचारू शकतं. बघा पुढचा प्रश्न आपला, खालीलपैकी मूलभूत अधिकार कोणते आहेत, फंडामेंटल राईट्स कोणते आहेत, असं ते काय प्रश्न आहे. बघा त्याच्यामध्ये काय आहे, हा प्रश्न विचारला गेला 2013 ला. माहितीचा अधिकार कुठं आहे का आपल्याला? नाहीये. पिळवणुकीविरुद्धचा अधिकार आहे का आपल्याला? आहे. धर्मस्वातंत्र्याचा अधिकार आहे का आपल्याला? आहे. मानवाधिकार म्हणजे ह्युमन राईट्स आहे का कुठं आपल्याला? बघा ह्युमन राईट्स कुठं आहे का आपल्याला? मानवी हक्क आहे का आपल्याला? कुठं ह्युमन राईट्स कुठं आहे का? किंवा हा जो काही आरटीआय आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट, हा कुठं फंडामेंटल राईट्स मध्ये येतो का? तुम्ही वाचलंय का कुठं की बघा भारतीय राज्यघटनेचा भाग 3 काय आहे? भारतीय राज्यघटनेचा भाग 3 कलम 12 ते 35 काय आहे? कलम 12 ते 35 च्या दरम्यान मला सांगा कुठंतरी तुम्ही वाचले का की माहितीचा अधिकार आहे, किंवा त्यानंतर पुन्हा मानवाधिकार आहे? येतो का विषय लक्षात? आता हे मानवाधिकार थोडस काय होतं की भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 मध्ये म्हणजे जीवन जगण्याच्या अधिकारामध्ये माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे, पण भारतीय राज्यघटनेमध्ये त्या 21 मध्ये मात्र कुठंही त्या ठिकाणी ह्युमन राईट संदर्भात सांगितलेलं नाही. मानवी हक्काच्या जे काही अधिकार आहेत त्यांच्या अंमलबजावणीसाठी सांगितलेलं आहे. लक्षात घ्यायचं काय सांगितलंय आणि काय नाही सांगितलंय. त्याच्यामुळे आपलं काय येलो फक्त ब आणि क हे दोनच काय येतील आपले बरोबर येतील. तर या ठिकाणी ब आणि क हा ऑप्शन काय असेल आपला विद्यार्थी मित्रांनो? बरोबर असेल. आपल्याला ते कळायला पाहिजे की 12 ते 35 मध्ये काय आहे, 14 ते 18 मध्ये काय आहे, 19 ते 22 मध्ये काय आहे, 23-24 मध्ये काय आहे, 25 ते 27 मध्ये काय आहे आणि 29-30 नेमकं काय आहे. हा जो काही डिवायडेशन आहे ना, हे डिवायडेशन खूप महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं. आता लक्षात घ्या, ते काय 6 जे काही स्वातंत्र्य आहेत, हे 6 स्वातंत्र्य समतेचा हक्क असेल, स्वातंत्र्याचा हक्क असेल, पिळवणुकीविरुद्धचा हक्क असेल म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क असेल, धर्मस्वातंत्र्याचा हक्क असेल, अल्पसंख्याकांच्या संरक्षणाचा त्यांचा हक्क असेल, म्हणजे जे काही 6 आहेत ना यांच्यानुसार तुम्ही अभ्यास करा की समतेचा हक्क सांगतो, आता समानतेचा हक्क सांगतो 14 ते 18 दरम्यान. मग 14 ते 18 दरम्यान काय काय येतं, 15, 16, 17, 18 याच्यामध्ये काय येतं, 19 ते 22 मध्ये नेमकं काय काय येतं, हे ते कंटेंट वाईज करा. समतेच्या हक्कामध्ये काय येतं, अजून कशामध्ये काय येतं, जर का तुम्ही 1, 12 ते 35 जर रटत चालला तर तुम्हाला ते समजणार नाही. बघा हे अशा प्रकारे तुम्ही काय करायला पाहिजे, टॅकल करायला पाहिजे. ह्युमन राईट्स कुठेही नाहीये आणि अ देखील कुठं नाहीये. मग ज्या ज्या ठिकाणी अ आणि ड असेल तो ऑप्शन काढून टाका, ड काढून टाका. आता सर्वच मध्ये अ आणि ड येईलच ना, अ फक्त आहे का, मग या ड पण चुकीचं आहे. याला तिन्ही ऑप्शन जातील, ऑप्शन राहील आपला एकच. अशा प्रकारे ऑप्शन वरून जाऊ शकता. विधान अ आणि विधान ब बघा, भारतीय राज्यघटनेच्या अल्पसंख्याक हा शब्द व्याख्या नाहीये, अगदी बरोबर आहे. मी मागे सांगितलं भारतीय राज्यघटना खरंच काय आहे, संदिग्ध आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच शब्दांची काय आहे व्याख्या करण्यात आलेली नाहीये. तर डेफिनेशन ऑफ मायनॉरिटीज हे कुठंही भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं नाहीये. 17 मे 1993 लक्षात घ्यायचं, कधी 17 मे 1993 या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, आपल्याकडे नॅशनल मायनॉरिटीज, नॅशनल कमिशन फॉर मायनॉरिटी स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्येच काय होतं, सुरुवातीला आपल्याकडे 5 मायनॉरिटीज होत्या, नंतर मात्र 2000
2014 ला याच्यामध्ये एक ऍड केला, तो म्हणजे जैन समाज याच्यामध्ये ऍड केलेला आहे. आणि सध्या आपल्याकडे किती आहेत, 6 मायनॉरिटीज आहेत. पण या मायनॉरिटी संदर्भामध्ये काय आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही तरतूद करण्यात आलेली नाहीये किंवा त्याच्यामध्ये त्याचा अर्थ स्पष्ट केलेला नाहीये. तरतूद आहे पण त्याचा अर्थ काय आहे कुठेही स्पष्ट केलेला नाही. अल्पसंख्याक म्हणजे कोण, हुज द मायनॉरिटीज हे त्या ठिकाणी सांगितलेलं नाहीये, त्याच्यामुळे हे विधान काय आहे बरोबर आहे. दुसरं काय आहे, अल्पसंख्याक आयोग काय आहे, मायनॉरिटीज कमिशन ही काय आहे आपल्याकडे बिगर घटनात्मक संस्था आहे, काय आहे, नॉन कॉन्स्टिट्यूशन बॉडी आहे. त्याच्यामुळे हे काय आहे, दोन्ही विधान आपली बरोबर, दोन्ही विधान आपली काय असतील बरोबर असतील का चुकीचे असतील सांगा बरं. की दोन्ही विधान विद्यार्थी मित्रांनो आपली बरोबर आहेत, पण अ हे बच काय आहे या ठिकाणी स्पष्टीकरण नसणार आहे. काय आहे, अ हे बच स्पष्टीकरण नसणार आहे. कारण काय आहे बघा, की अल्पसंख्याक आयोग ही बिगर घटनात्मक संस्था आहे. बिगर घटनात्मक म्हणजे काय, नॉन कॉन्स्टिट्यूशनल बॉडी आहे. आणि मग या नॉन कॉन्स्टिट्यूशनल बॉडीचा आणि याचा काही संबंध आहे का, नाहीये. म्हणजे दोघं एकमेकाशी रिलेट करतात का, करत नाहीये. त्याच्यामुळे काय आहे, दोन्ही विधान बरोबर आहेत पण हे काय आहे, स्पष्टीकरण नाहीये. त्यानंतर मग आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. आता जोड्या कशा जुळवायच्या, देवेशपूर्व 2013 चा प्रश्न आहे. काय सांगितलंय, मूलभूत अधिकार कशामध्ये, आपले फंडामेंटल राईट्स कोणत्या भागामध्ये. मग इथंच मी सांगितलं होतं आता तुम्हाला, मूलभूत अधिकार कशामध्ये, भाग 3 मध्ये आहेत का, भाग 3 मध्ये. मग मूलभूत अधिकार कशामध्ये येईल आपलं, मूलभूत अधिकार येईल आपलं भारतीय राज्यघटनेच्या भाग 3 मध्ये येईल. त्यानंतर भाग 1 मध्ये काय येईल, संघराज्य आणि त्याचं राज्यक्षेत्र येईल. त्यानंतर नागरिकत्व कशामध्ये येईल, नागरिकत्व भाग 2 मध्ये येईल. मार्गदर्शक तत्वे भाग 4 मध्ये येईल. आणि या ठिकाणी अजून एक फंडामेंटल ड्युटी जे आहे, मूलभूत कर्तव्य, ते भाग 4 अ मध्ये येतील. काय येतील, भाग 4 अ मध्ये येतील. टॅकल अशा पद्धतीने करायचं आहे. भारतीय राज्यघटनेचं जे काही कलम 1 काय सांगतं, कलम 1 इंडिया दॅट इज भारत शॅल बी युनियन ऑफ स्टेट्स, म्हणजे राज्यांचा संघ असेल. भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही संघराज्याचा उल्लेख केलेला नाहीये. त्याच्यामुळं भाग 1 जे आहे हे भाग 1 कलम 1 ते 4 दरम्यान असेल आपल्याकडे. त्यानंतर जे काही नागरिकत्व आहे, हे नागरिकत्व विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 ते 11 दरम्यान असेल. त्यानंतर भाग 3 जो आहे फंडामेंटल राईट्स, तो 12 ते 35 दरम्यान असेल. तर भाग 4 असणारा जो काय आपल्याकडे राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे आहेत, हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 36 ते 51 असेल. आणि फंडामेंटल ड्युटीज 51 अ असेल. काय असेल आपल्याकडे, फंडामेंटल ड्युटीज 51 अ, हे एकच काय आहे त्याच्यामध्ये आर्टिकल आहे. आणि हे आर्टिकल कशामध्ये आहे, भाग 4 अ मध्ये. लक्षात घ्या, हे अशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. बघा मी कसं सांगितलं या ठिकाणी, तसंच तुम्हाला हे देखील माहिती पाहिजे, मॅच द पेअर लाईन. आता खालीपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या काय, भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाहीये. समतेचा हक्क आहे का आपल्याकडे, जे संधी बरोबर आहे 14 ते 18 आहे का, आहे. स्वातंत्र्याचा हक्क आहे आपल्याकडे 19 ते 22 अगदी बरोबर आहे. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आहे का आपल्याला, आहे, कलम 25 ते 27. मालमत्तेचा हक्क आहे का, मालमत्तेचा हक्क मात्र नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण हा आपण कधी केलेला आहे, या अगदी बरोबर आहे, 44वी घटना दुरुस्ती 1978 नुसार. हे काय करण्यात आलं आहे, आपण काढून टाकण्यात आलं आहे. त्याच्यामुळं आत्ता आपले जे काही मूलभूत हक्क आहेत, ते मूलभूत हक्क किती, आपल्याकडे 6 मूलभूत हक्क आहेत. बघा 44वी घटना दुरुस्ती 1978 नुसार हे काढून टाकण्यात आलं. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 300 अ मध्ये याचा समावेश करण्यात आला आहे. आणि हा जो काही अधिकार आहे, हा आता कसला अधिकार झालेला आहे, आपल्याकडे कायदेशीर अधिकार झालेला आहे. या फंडामेंटल राईट्सचे जेवढे पण काय आता आपण प्रश्न बघितले, याच्यामध्ये काय होतं, मला असं वाटतं की फंडामेंटल राईट्स काय होतं, बऱ्यापैकी या ठिकाणी कव्हर झालेला दिसतो. फक्त याच्यामध्ये कलम काय चर्चा नाही झाली आपली, भारतीय राज्यघटनेचे काही कलम 12 आहे की ज्याच्यामध्ये डेफिनेशन ऑफ स्टेट, राज्यांची व्याख्या काय आहे, हे फक्त आपण याच्यामध्ये बघितलं नाही. त्यानंतर पुन्हा कलम जे काही 13 आहे, म्हणजे काय, न्यायालयीन पुनर्लोकन, ज्याला आपण ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणतो, म्हणजेच काय की कायदे मंडळाने किंवा कार्यकारी मंडळाने केलेला एखादा कायदा किंवा कायद्याचा भाग असा रद्द ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे, आपल्याला न्यायालयाने आहे. हा एक आपण फक्त बघितलेला नाही, तर आपण या ठिकाणी सर्व आर्टिकल, जवळपास सर्व आर्टिकल आपण बघितलेले आहेत. क्लिअर, मग लक्षात घ्या. म्हणून हे सेशन जे आहे, हे सेशन तुम्ही काय करत जाऊ नका, मिस करत जाऊ नका, की त्या ठिकाणी मी काय करत जाईल, बऱ्यापैकी तुम्हाला मला जितकं एक्सप्लेन करता येईल तितकं मी तुम्हाला एक्सप्लेन करता येईल. भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत थांबूया, नमस्कार. द ऑफिसर युअर पर्सनल मेंटर चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. थँक्यू.